त्याबरोबर श्रीखंड, ते आलं आलं का याच्यामध्ये? आलं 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 जिरा द्या. आलं आलं आणि मी पण आलो. नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्याला मसाला पुरी करायची आहे, पण ती मसाला पुरी नेहमीची नाही, उपवासाची मसाला पुरी. चला सुरुवात करूया. आलंही आलं आहे. सर्वप्रथम याचा जो मसाला आहे तो आपण कुटून घेऊ बारीक. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि आलं मी किसलेलंच घालतो आहे, म्हणजे ते छान त्याची पेस्ट होईल. बटाटा किसून घेऊ. एक उकडलेला बटाटा आणि त्याच्यामध्ये साधारण मी 3 चमचे शिंगाड्याचं पीठ आणि 2 चमचे भगरीचं पीठ घातलं आहे. लिंबू पिळताना असं पिळायचं म्हणजे काय बिया खाली जात नाहीत, बिया वर राहतात. हिरवा मसाला, यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि जिरं असं आपण घातलं आहे. आता याला पाणी सध्या मी घातलेलं नाही आहे, पण असं वाटलं की आपल्याला पाणी लागेल तर मग आपण घालूयात. सध्या जो ओलसरपणा आहे तो बटाट्याचा आहे आणि जो मसाला आपण वाटून घेतला त्याचा आहे. आणि ही पुरी प्लॅस्टिकवर आपण करूयात म्हणजे ती लवकर होईल, आणि त्यासाठी प्लॅस्टिकला थोडंसं तेल आपण लावून घेऊ. आता यामध्ये बटाटा असल्यामुळे शुगर आली, आणि शुगर आली म्हणजेच ही पुरी लवकर लाल होईल, तेवढं फक्त लक्षात ठेवा. आपण या पुऱ्या तळून घेऊ. त्याबरोबर श्रीखंड, तर उपवासाची पुरी आणि श्रीखंड. श्रीखंड तेही केशरयुक्त खाऊ, नॉट अलाउड, कारण डायटिंग सुरू आहे. तर हे फक्त नजरेने मी खाणार. भले तोंडाला कितीही पाणी सुटलं असेल, तसंच पाणी तुम्हाला सुद्धा सुटलं असेल, पण नक्की करा. केल्यानंतर आम्हाला विसरू नका. पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आणि आवडली तर मी गॅरंटीनी सांगतो तुम्हाला आमची आठवण येईल.